नमस्कार मित्रांनो, स्वाद गावाकडचं या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे। आपली आजची रेसिपी आहे पुरी भाजी रेसिपी। चला तर पाहूया। मी 2 माप तेल ॲड केलोय, बटर, यामध्ये मी कांदा फ्राय करून घेणार आहे। त्यामध्ये मी अद्रक लसूण पेस्ट ॲड केलोय, त्याला व्यवस्थित मी फ्राय करून घेत आहे। मित्रांनो, फ्राय झाल्यानंतर मी टोमॅटोची पेस्ट ॲड केलोय। चवीप्रमाणे मीठ ॲड केलोय। हळद। मित्रांनो, मी 3 मीडियम साईजचे बटाटा शिजवून घेतलेला आहे। कढीपत्ता, हिरवा वाटाणा, लाल मिर्च मी 3 चम्मच ॲड केलोय। मित्रांनो, स्वाद गावाकडच्या रेसिपी आपल्याला कशा आवडतात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। मी पाणी ॲड करून घेतलोय। मित्रांनो, मी टोटल 3 ग्लास पाणी ॲड केलोय। मी बटाटा ॲड करून घेणार आहे। शेंगदाणा कूट ॲड केलोय मी। थोडीशी कोथिंबीर, मी यामध्ये पावभाजीचा मसाला ॲड केलोय। ही तयार आहे आपली बटाटा रस्सा भाजी। मित्रांनो, आपल्याला स्वाद गावाकडच्या रेसिपी कशा आवडतात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। व जर ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा विसरू नका। मित्रांनो, आपल्याला पुरीचा व्हिडिओ जर पाहायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी सेपरेट व्हिडिओ नक्की बनवेन। मित्रांनो, तुम्हाला जर कोशिंबीरचा व्हिडिओ पाहायचा असेल तर मी कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता। आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद।